विशेष अधिवेशनात विधानसभा अध्यक्षपदी ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांची निवड झाली। यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणात त्यांचे कौतुक केलं, त्यांच्यासाठी खास शेरो शायरी केली। पाहुयात काय म्हणाले एकनाथ शिंदे। काही लोकांनी एवढे आरोप केले आपल्यावर, काही त्यातले प्रवक्ते होते, काही विश्व प्रवक्ते होते, काही कुठले कुठले होते, काही भोंगे होते, सगळे आणि तरी सुद्धा आपण संयम ठेवला, आपण कोणाला घाबरला नाहीत। म्हणून मी एकच सांगतो, कर नाही त्याला डर, त्याला नाही डर, कर नाही त्याला नाही डर, उसका नाम राहुल नार्वेकर। आठवले साहेबांची माझी युती झाली आता। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।